बोलो भारत माता की जय, बोलो भारत माता की जय, वंदे वंदे वंदे। गोवा मायल्सान वेगवेगळी गोवा मायल्स टॅक्सी हाज्या वतीन जो तरी गोंयांत वेवस्थीत करता ताका माझी शुभेच्छा। स्वातंत्र्य दिनाचा 78वा दिवस आपण आज मनवत आहोत आणि 78व्या दिवशी स्वातंत्र्य मनाचं, स्वातंत्र्य प्रमाणाचं, स्वातंत्र्य व्यवसायाचं, स्वातंत्र्य पर्यटनाचं आणि हा जो दिवस आपण आज बघतोय, या दिवसासाठी अनेक थोर व्यक्तिमत्व खर्ची पडले, कामी आले, लढले, त्या सगळ्यांना गोवा माइल्सकडून कोटी कोटी नमन। आज त्यांच्यामुळे आपण आज या ठिकाणी 78वा दिवस आपण साजरा करू शकतोय। गोवा माइल्सने प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदीजींची हर घर तिरंगा जी त्यांचं अभियान आहे, त्या अभियानासाठी आजचा दिवस हर घर रॅलीसाठी तिरंगा रॅलीसाठी आपण साजरा केलेला आहे। आणि आज या ठिकाणी 250हून अधिक गाडी एका शिस्तबद्ध पद्धतीने इथून मर्सेस सर्कलपर्यंत जाणार आहे। यासाठी मी आज तमाम गोयच्या टॅक्सी पात्राव, चालक, मालक या सगळ्यांना खूप खूप नमन आणि त्यांना शतशः त्यांचे आभार मानतो, त्यांनी या रॅलीत सहभाग घेतला। तसेच मी समस्त गोयंकारांचे, मीडियाचे आणि गव्हर्नमेंटच्या इतर ऑफिशियल्स आणि ॲडमिनिस्ट्रेशनचे मी धन्यवाद प्रदान करतो। त्यांनी गोवा माइल्सला जो सपोर्ट दिला आहे, त्यामुळे आम्ही आज जवळपास 6 वर्ष पूर्ण करून एक चांगल्या भक्कम पद्धतीने, युनिटीने आणि एकात्मतेने या ठिकाणी व्यवसाय करण्यासाठी उभे आहोत। थँक्यू सर। एक मागच्या काही दिवसामध्ये बघितलं गोवा माइल्स वादाच्या भोवऱ्यात सापडले, काय सांगा? इथल्या स्थानिक यांची मागणी आहे की गोवा माइल्स रद्द करावं, काय सांगा? कसं आहे की गोवा माइल्स स्थानिक आणि गोवा माइल बाहेरचं असं तर काही विषय नाहीच आहे। प्रॅक्टिकली बघितलं तर हे लोक कोण आहे? हे पण तर स्थानिकच आहेत, हे कोणी बाहेरचे लोक नाही आहेत। आणि गोव्यामध्ये कोणत्याही गाडीसाठी बाहेरच्या माणसाला परमिशन मिळत नाही, तो गोव्याचाच असला पाहिजे, गोयंकार असला पाहिजे। तर हा वादच मुळात नाही आहे, तो चुकीचा वाद आपण ज्याला जास्त करून पब्लिसिटी मिळालेली आहे। वाद हा आहे की माझा बिझनेस आणि बाहेरचा गाडीचा आणि येणारचा बिझनेस याच्यामधली जी तफावत आहे, तर याच्यासाठी एकच उत्तम सोल्युशन आहे की प्रत्येकाने टेक्नॉलॉजी आज धरून, कारण आधुनिक जग जे चाललं आहे ते टेक्नॉलॉजी अडॉप्शनकडे चाललेलं आहे। आणि टेक्नॉलॉजी अडॉप्शन करत असताना जर सगळे लोक एका प्लॅटफॉर्मवर आले, तो कोणताही असो, गोवा माइल असो की अजून अन्य कोणी प्लॅटफॉर्म असो, त्यामुळे अजून एकात्मतेची भावना येईल आणि सगळ्यांसाठी एक फेअर ऑपॉर्च्युनिटी अवेलेबल असेल।